नमस्ते. आम्ही सकाळी झोपल्या उठल्या एक्सरसाइज करते. अच्छा तू करते. मी करते. तू करते का कोण करायला लावते तुला? उठल्याने तर करायला लागते. दिल कुठे? ती बघ तिकडे दिल एक्सरसाइज तिची पण चालू आहे. ती बघ पाय बघ दरवाजा बंद करते. वाजले किती माहिती तुला? किती वाजले? तूच सांग ना. तू उठली ना सकाळी एक्सरसाइज करायला. किती वाजले? 4-5 वाजली असतील. 4:47. अजून सकाळचे 5 सुद्धा वाजले नाहीत. कारण माझी तर झोप झाली होती आणि मला उठवलं एक्सरसाइज. आणि मॅडम इकडे लोळत होती. मी विचारला झाली झोप होती हा. मी म्हटलं चल मग उठ एक्सरसाइज करायला. आणि इकडे माझं मॉर्निंगचं काम चालू राहतं. मग चल चलो उठो एक्सरसाइज. एक रुटीन दाखवतो ना की काय असतं कसं असतं. होय दिलू ही तुझी कोणती एक्सरसाइज? पॅक पॅक. बघ तिकडे ती सायकलला धार करते सायकलच्या टायरला. होय ती चालवायची मला. होय मॅडम ते आपल्या नकांना धार करते. पंक्चर करशील ना. चल नेक्स्ट कर. आता अशी मी मम्मीची एक्सरसाइज करून घेतो नंतर झाल्यावर दाखवतो तुम्हाला. किती वाजता होता ते पण सुद्धा दाखवतो. आता किती वाजले स्टार्ट कधी झालंय? 4:50. 1 तास करणार मम्मी है ना. Few moments later. ते माझं काम चालू आहे. बस 20 बस. आता मानेची एक्सरसाइज. आता इथे बघा मी तुमचे कमेंट्स पण मम्मीला वाचून दाखवतोय. मॉर्निंगला कमेंट्स तुमचे सर्व. आणि किती झाले मम्मी तुझे? 8. वरती जाताना लांब श्वास घेते की नाही? इनहेल लांब श्वास घे, लांब श्वास सोड. पाय फिरव असे. 15 minutes later. आता मम्मीची उभी राहून एक्सरसाइज झालेली आहे. एनर्जी किती आहे? किती वाजले तुम्हाला दाखवतो बघा. 5:20. आणि इकडे आपली दिल बाहेर जायला रेडी आहे. दिल थोड्या वेळाने जाऊया बाहेर वॉकिंगला. चल आता झोपून एक्सरसाइज. झोप इकडे. तुम्हाला पण मी सांगतो आता इथेच बघा. मम्मी आता लोळत राहिली असे. मम्मी नाही तुला कोण सांगितलं असं लोळत राहिली असतीस ना तू. असं तुम्ही पण लोळत राहू नका. काय ना काय अशी एक्सरसाइज. हा एक्सरसाइज करा कारण खूप गरजेची. एक्सरसाइज करणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. मोजून मम्मी मोजायचं कधी पण मोज. 3. A few minutes later. आता इथे मम्मीची झोपून एक्सरसाइज झाली आहे 15 मिनिटं. इकडे आपली दिल बघा काय करते. आरशात तिलाच बघते. लांब श्वास घेऊन हात वरती आणि मग पाय पकडायचे असे 20 वेळ. दिल बोलत असेल हे काय करते. दुपारी करायची ती सकाळी कशी करायला लागली. पकडून नाही वरती खाली करत राहा. 20 वेळा मोजून करू मी. तोपर्यंत इकडे ड्रिंक बनवूया पण मम्मीसाठी. हाफ लेमन. एक चमचा मध. दिल लिंबू पाणी पिते दिलू. ठीक आहे काय लिंबू पाणी. साखर टाकली. हा साखर नाही टाकली. भारीवाली साखर टाकली की. आणि किती वाजले तुम्हाला दाखवतो आता. 5:39. आजची डेट पण बघा 12 ऑक्टोबर. ठीक होता ना. आंबट. पण त्यात मध होता 1 चमचा. Much later. आता वाजले मम्मीची एक्सरसाइज झाली ऑलमोस्ट. आता किती वाजले? 5:51. आता मम्मी झाली आहे रेडी. आता आम्ही दोघं सकाळी चाललोय वॉकिंगला. मम्मी दिलला नाही न्यायचं आहे. दिलला मी वेगळ्या टाइमवर वॉकिंगला नेतो. रेडी. लाईट राहू दे. 20 minutes later. दिल वाट बघते.
आणि आता किती वाजले तुम्हाला दाखवतो. 6:23. आता मम्मी अंघोळ करणार ना. काय करते आधी तुला हात नाही लावणार आंघोळ केल्याशिवाय. देखो पाणी पी मम्मी. आता किती एनर्जी आम्ही. एनर्जी संपली आता. आता की हिला पहिलं बेटा दिल की पाणी पी. ते बॉटल बघ बाजूला. बस आता तुम्ही विचार कराल हे दिलला आहे का मम्मी. हे दिलसाठी आहे. नाही हा पाकिट दिलचा नाही, दिलचा वेगळा पाकिट आहे. आता दिलला आम्ही दुसरे दाणे बदली करून आणले. त्याला डॉक्टरने दुसरे दाणे चांगला सांगितले आणि हा पण मी घेऊन ठेवला कारण आमच्याकडे पाहुणे येतात, दिलच्या मैत्रिणी मित्र येतात. बरोबर बाजूला येतात. दाखवतो तुम्हाला बघा. सुरू झालाय. तिला ही बरोबर सकाळ सकाळी येणारच. तिला माहिती मी सकाळी उठतो. आणि हा तिचा पाठी दुसरा येतो. थांब थांब थांब. हा एक आणि इकडे एक. 2,000 years later. आता इथे माझी एडिटिंग चालू आहे. इकडे भट आलेत आपले भट. लांबून लांबून जरा. आणि दिल बघा आमची. दिल बघा बाहेर जायचं तिला आता. पण कुठे चालले बघूया. शेवटी आमची दिलला बाहेर सोडलंच आम्ही. दिल दिल कोण नाही आज चाळीमध्ये. जा लवकर ये. आता उपवासाला काय काय खाते दाखव तू. प्लेटमध्ये काय मम्मीच्या. किवी आणि केळं. इलायची केळं एक आणि एक किवी ना. आपली दिल गेली बाहेर पण दिलची मैत्रीण आली अजून एक खाऊ खायला. बाहेर गेली. दाखव प्लेट दाखव. खाल्ली सर्व. फळं पण माझी खाऊन झाली. आता पुढे काय करणार आहे. आता पटकन साडी घालते आणि लगेच रेसिपी बनवूया. आज उपवासाची रेसिपी बनवते. नवरात्र स्पेशल. जा तुझा उपवास आहे ना. आज माझा सोमवार पण आहे. हा तर त्या कॅटला कॅट फूड दे जा. ही तिसरी कॅट आली आहे सकाळपासून. आणि आपली दिल बघ कुठे बाहेर गेली. ती बाहेर गेली म्हणून ती आत येते. ही बघा घरी आली. कुठे आली कुठे आली कुठे आली. दिलला की आतमध्ये. दिल ही दिलचे दाणे चोरून खाते. हा ही चोर मांजर आहे. ही चोर आहे माझं. पटकन येते आणि खाऊन जाते. हिला दिलं तरी परत येऊन चोरून जाते. सवय बेकार आहे तिची जा अजून. तिला बाहेर ठेव मी. जा अजून बेकार आहे तिची. खाते पण समाधानाने खात नाही बघ. पळून पळून कशी खाते. ते लोक कसे खातात ना. ते बाहेर ठेव तिकडे. दिल्ला आतमध्ये घेते बघ. मॅडम बघ बाहेर फिरते ती बघ. चल आतमध्ये दिल. खा खा. ही बघा आमची दिल. पापी पापी नको. त्याला दुकानातून जाऊन येते. मला वरीचे तांदूळ वगैरे बघते भेटले तर. त्या दिवशी गेलेली तो बोलला आलेच नाही. दुकानवाला बोलला आता आलेत काय बघते. वरीचे तांदूळ बघते. रताळी बघते. आता उपवास आलेत ना 9 दिवसाचे. हा नमस्ते. आज मी उपवासासाठी आज वरीच्या तांदळाची खीर आणि रताळी शिजवते. चांगले खास उपवासासाठी तुम्हाला दाखवते. आणि मी अर्धा वाटी वरीचे तांदूळ घेतले. हे वरीचे तांदूळ बघा असे असतात. दाणे दाणे बारीक रव्यासारखे. रवा याच्यापेक्षा बारीक असतो पण हे वरीचे तांदूळ गोल असतात. हे आम्ही वरी आहे ना पहिले गावामध्ये आम्ही पिकवायची वरी माहिती आहे का. अशी त्याला केसासारखे असे त्याला यायचे तुरे यायचे वरीला.
आणि ते वरी पिकली ना मग पायाखाली धरून ते वऱ्या तुडवायचे हम्म. आणि ती वरी पाडायची. असे आमच्या गावामध्ये होते. आता ही अर्धा वाटी वरी घेतली आहे ना, ही स्वच्छ धुते. वरीचे तांदूळ चांगले 2 वेळा धुवायचे, कारण दुकानातले असतात ना ते 2 वेळा चांगले धुवून काढायचे स्वच्छ पाण्याने. आता इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे आणि मी ते आटवलंय जरा टोपामध्ये घेऊन. आता त्याच्यामध्ये हे वरीचे तांदूळ टाकते. आता वरीचे तांदूळ शिजेपर्यंत आहे ना असं मध्ये मध्ये आपण ढवळत राहायचं 2-2 मिनिटांनी, कारण वरीचे तांदूळ शिजायला लागतात ना. ते लगेच घट्ट नाही होत. रवा कसा आपला लगेच घट्ट होतो, तसे घट्ट म्हणजे शिजल्याशिवाय ते घट्ट नाही होणार. ही रताळी आणली आहे बघा, ही रताळी आहे, 3 आहेत. एक मोठा, 2 छोटी आहेत बघा. ही आता स्वच्छ धुते आणि तुम्हाला दाखवते. त्याला माती असते ना, मग स्वच्छ चांगली चोळून धुवायची. ही अशी खीर आहे ना, शिजेपर्यंत अशी मध्ये मध्ये ढवळायची. आता ही रताळ्याची आहे ना, अशी छोटी छोटी फोडं करायची. रताळ्याची फोडं बघा अशी छोटी छोटी केली आहे, अशीच करायची कधी पण छोटी छोटी. आणि पाणी उकळायला ठेवलंय, त्याच्यामध्ये रताळीची फोडं टाकायची. समजा आपण काहीतरी वेगळं नाही बनवलं ना, तर असं आपण रताळी आणून तरी अशी शिजवून खायची उपवासाची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला उपवासाचं मीठ टाकायचं आहे. आपली इथे खीर शिजेपर्यंत आहे ना, आपली इथे रताळी पण शिजतील. आपली खीर शिजायला बरोबर 10 मिनिटं झाली आणि कशी सरसरीत झाली आहे बघा. आता घट्ट झाली आहे. 1 लिटर दुधाला आहे ना अर्धा कप वरीचे तांदूळ घ्यायचे, म्हणजे असे चांगले घट्ट होते बघा, चांगली मिळून येते. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट टाकायचे. हे काजू घेतले, बदाम घेतलंय आणि आपली मनुका घेतली आहे. हे ड्रायफ्रूट टाकायचे आणि आपली अर्धा कप साखर घेतली आहे. म्हणजे आपली वरी अर्धा कप ना वरीचे तांदूळ, तशी आपली साखर अर्धा कप. आपल्याला गोड पाहिजे तेवढी टाकायची. 1 लिटरला आहे ना अर्धा कप साखर पाहिजेच असते, तेवढी गोड पण चांगली होते. आता आपले त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया. आता त्याच्यामध्ये आपली वेलची पावडर टाकते. आपली खीर आता मस्त छान झाली आहे बघा, कशी झाली एकदम मस्त घट्ट. आता मी गॅस बंद करते. आणि थंड झाली ना खीर, आपण अशी आता गॅसवरला उतरून आपण थंड केली ना की थोडी अर्धा तास फ्रीज मध्ये ठेवली ना, तर ती चांगली आपली रबडी कशी लागते तशी लागते. ड्रायफ्रुटची फिनिशिंग केली तर एकदम छान वाटतं ना. रताळी पण आपली मस्त शिजली आहेत बघा, छान झाले. 14-15 मिनिटं लागली मम्मी. हा, मग ते शिजायला लागतातच ना. कधी कधी ते हे वेगळे पण असतात ना, कोणकोणते लवकर शिजतात, कोणकोणत्याला टाइम काय लागतो. काय ते कडक असतात. हे कडक होते हे. काही करू नका, फक्त रताळी शिजवून खा बस होतील उपवासाला. इथे रताळी शिजवली आणि खीर बनवली वरच्या तांदळाची. दिल काय करते तिकडे, क्यूब सोडवते का? उपवास असेल ना त्या दिवशी कोणीतरी दुसऱ्या माणसाने करून दिलं तर बरं वाटतं उपवासाचं. पण मी काय करायची, रताळी शिजवायची आणि खायची. दिल काय करते मम्मी? दिल माझ्या बरोबर मंदिरात आलेली, टीका लावलाय बघ. टीका लावलाय आमच्या दिलनी. दिलू खीर टेस्ट करते. खीर नाही टेस्ट करत, तिला चिची असली की टेस्ट करते बरोबर. हा उपवासाचा चांगला भेट आहे ना, ही उपवासाची प्लेट चांगली आहे. हा